subscribe. गुड मॉर्निंग एव्हरीवन. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज 2 तारीख 2/1/2026. तो आज मंडे, आज सोमवार असल्यामुळे आज थोडी रस्त्यावर गर्दी आहे आणि महिन्याचा पहिला सोमवार आहे आणि नवीन वर्षाचा पण पहिला दिवस. ऑफिसला स्टार्ट करतो आम्ही. काय जण नाही तर आपली काय जण नसते, पण आमचा कॉर्पोरेटवाल्यांचा आज पहिला दिवस ऑफिसला जायचं आहे. आज तर कमी अजितचा आणि आज मी लेटेस्ट चालू केलं आता अर्धा तास आज जरा फाटी आहे चालू केलं. आपल्याला भेटणं आहे माझ्या त्याच्याबरोबर पण आपला सर्व होती. तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं बघायला आज दोन लागतात. काय झालं, काय जणांचे नातवच्या सुद्धा संपलंय. काय जण आले मुंबईला, काय जण अजून आले नाही येत. थोडी गर्दी आहे रस्त्यावरती, गाड्या जास्त वाढल्या आहेत. शनिवार रविवार असल्यामुळे अजून माणसं अजून आली नाही. थोडी गर्दी कमी आहे, पण आपल्या 3-25 तारखेनंतरची आज थोडी गर्दी वाटते ना रस्त्यावरती. गाड्या जास्त दिसतात. आता आपल्याला वाजवी टोलला समजेल किती गर्दी होती. तिथे जास्त नसेल तर कमी का पुढे पण नसलं आणि वाशिमच्या जर पुढे तरी गेलो तरी आपल्याला समजेल गर्दी आहे.
लेफ्ट मारला तर आपला टेशन रोड लागतो आणि घाटकोपरला जातो आणि स्ट्रेट मारला ना तुम्ही कुर्ला साईडला जातो CSC केंद्र कुर्ला हा रोड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एवढी इथे गाडीची गर्दी दिसून बाजूला असं काम चालू आहे. पुढे आपल्याला बघा पुढे बघा मुंबईला जायला गाड्या बघा तिथे राहतात. आपण लेफ्ट मारला आपल्याला घाटकोपरला जायचं आहे तर आपल्या लाईनला पण गर्दी आहे. घाटकोपर लाईनला जाणार आहे गाड्या हवे स्टेशन साईडला पण जाणार आहे. बघूया पुढे आपल्याला अजून रस्ता कसा भेटतोय. हे बघा गाईज आपण आता घाटकोपर सायन बांद्रा ठाणे रोडला चढतो आहे. हायवेला आता आपण जातो. गेले तरी थोडी थंडी आहेत. आज वातावरण लय थंड आहे. दर्या किनारे चल जाओ दरिया किनारे जस्ट आपल्या बाजूला आहे ना माझी स्मॉल ड्रीम कार आहे. ड्रीम कार एक आहे व्हाईट कलरमध्ये गाडीच्या पाठून जागा ती बघा माझी ड्रीम कार आहे. टाटा पान मी घेतीचा अशी घेणार आहे पण आपण व्हाईट कलर नाही घेणार. आपण अजून वेगळा कलर घेणार आहे. बघा ही अशी कार आपल्याला घेणार आहे. थोड्या दिवसांनी आपल्या किती भेटतात त्याच्यावरती डिपेंड आहे आणि आपली स्वतःची सेविंग पण आहे. आता आपल्या एक 4 व्हीलर घ्यायची आहे आणि अजून बाईक घ्यायची आपल्याला लॉंग रूटसाठी. बघूया पहिली काय घेऊ. माझ्या मते मी पहिली बाईक गेले नंतर 4 व्हीलर घेऊन टाटा पंचा अजून टॉप वर्जन आहे थोड्या दिवसांनी कसला बघेल मी. जस्ट आपण आता घाटकोपरमध्ये एंट्री मारली आहे. मारतो आपण मारल्यापासून झाली आहे. तिथे पण वातावरण बघा तुम्ही कसं आहे. हवामान बघा कसं झालं आहे. थोडासा गारवा आहे हवामानात. वातावरणात गारवा आहे प्लस थंडी पण आहे जास्त. हवा रविवारी 50 तास एवढी थंडी असते. आहे पण थंडावा आहे त्याला वातावरण इथे पण आहेत थोडे बघा. इथे तुम्हाला इथे बघा समोर बिल्डिंग बघा. खाली आहे थोडा घाटकोपरचा हा डिमांड आहे. घाटकोपरचा राईट साईडला बघा दिसतोय तुम्हाला. आलो घाटकोपरमध्ये खूप थंड आहे. मला गाडीचा थोडा कमी करावं लागतं. हवा एवढी थंड येते ना खूप थंड आहे. भरपूर आहे वातावरण घाटकोपर साईडला. जस्ट आपण घाटकोपर डेपोच्या बाजूने चाललो आहे. पंतनगरचा लेफ्ट मारून स्ट्रेट आलो. आता आपण एलिव्हिएस रोडला लागू. तिथून एक जागृती हरोपर्यंत पोहोचू. म्हणून आपला स्टॉप नंतर आपण घुमीला भेटू परत. तेव्हा आपल्याला
जरा टाईमपाससाठी रोहित भेटेल. रोहित आता कुठे भेटेल ते विचारतो मी त्याला, नंतर फोन करेल. आता तो आणि मी सुटेल किती ते मला माहीत नाही. आज बघूया, काम कमी असेल तर 5:30-5:00 निघेल. 5:30 होतो. बघा आपल्या समोर रेल्वे सिग्नल आहे. सिग्नल सुटला आणि आपण खूप पाठी आहोत. बघूया आपली गाडी तिथपर्यंत पोहोचते का. सो टू बी कंटिन्यू. कॉर्नरचा रस्ता खराब असल्यामुळे आपल्याला थोडा स्पीड मेंटेन करून न्यावी लागते. बघू आपण आपली गाडी जाईल की नाही ते बघूया आपण. ओके आपली गाडी जाऊ शकते. आपण पोचलो आहे. जस्ट आपलं LBS क्रॉस झालं आहे. जरा आज घाटकोपर साईड स्टेशन साईडला जरा ट्रॅफिक आहे. या साईडला जास्त वर्ग आहे. आज गर्दी आहे गाड्यांची थोडी. मला वाटतं थोडी कमी असेल. ह्या साईडला आहे. जागृती नगरला आपल्याला इथून लागते म्हणजे 2-3 लाख म्हणजे आपलं इथपर्यंत अर्धा तास लागला घाटकोपरपर्यंत. आज 9ला निघालो पुढे आपण. निघाला पण नव्हतं पण चालला हायवेला पण निघाला लागला. पप्पांना निघाला म्हणून पासून स्टार्ट चालू आपल्या आपली. आता जागृती नगर क्रॉस केल्या पुढे आपल्याला बघा असं नॉर्मल रोड भेटला आहे. असा नॉर्मल रोड असेल ना वर्गावर नसेल रस्त्यावर जास्त गाड्यांची. आपण 10 मिनिटात पोहोचू ऑफिसला. सिग्नल पण नको फक्त थोडे. समोरच अक्कलकोट स्टेशन आहे. थोडी गर्दी आहे आज अक्कलकोट स्टेशन. या मोठी गाड्या लावतात ना त्याच्यामुळे ना 2 वेचा रस्ता होतो. 4 वेचा रस्ता हा बघायला लागतो. त्यांना मध्ये पार्किंग लावतात ना त्यामुळे रस्त्याची साईज जरा कमी होते. तो प्लीज नोंद घ्यावी पोलिसांनी. असं कसं पण गाड्या लावतात ना त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे हा साईडला जरा ट्रॅफिक होते. जस्ट आपण शासनाकालाही पोहोचलो आहे. आपण आता इथून 5 मिनिटं जाऊ शकतो. सिग्नल नको फक्त आपल्याला. बघा आपण इथून फक्त घाटकोपर इथपर्यंत यायला लागलं 10 मिनिटं लागली आहेत. 10 मिनिटं पण नाही बोलू शकत, 5 मिनिटं लागले.
रोड खाली असल्यामुळे सुद्धा रोड पूर्ण खाली आहे पुढे पूर्ण खाली आहे रोड. आपण आता शासनाच्या खालती आहे, मेट्रो स्टेशनच्या खाली जातो. जर आपण शासनाचा पूर्ण क्रॉस केला तर आता गाडा बघा किती दिसतात. पहिले तर बाईकची गरज आणि इथे तुम्हाला पाठवून बसवाले, ऑटोवाले आणि जास्तवाले वगैरे तुम्हाला दिसतील. आपण आलो आहे मोरोळमध्ये. बाजूला LICची ब्रांच पण आहे देखील नाही. मोरोळचा व्ह्यू बघा तुम्ही रोडचा आणि बाकी वातावरण बघा, बिल्डिंग्स बघा, सर्व बघा तुम्ही. कसा दिसतो तुम्हाला रोड. तुम्ही मोरोळला राहणारा असेल तर ट्रॅक करा, माझा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा पुढे गेला तर मोरोळ, तर माझं जरा पाचच्या साईडला आहे मोरोळच्या इथे ऑफिस. बघू ऑफिसमध्ये कोण दिसतात का आमच्या, आपल्या एकाला घेऊन जाऊ, हेल्प करावी. दिली पण होती आता जेव्हा पहिलीच दिली असेल त्या बघा. आमचं ऑफिस कॅब थोडीच चालू आहे, आताच गेली कॅब. विस्ट्रा आपण पोचलोय. आरतीला गाडी लावू आणि संध्याकाळी भेटू आपण.